साथीचे रोग नियंत्रण आणि आपत्ती व्यवस्थापन कायद्याअंतर्गत पुणे जिल्ह्यात आजपासून जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत. खासगी किंवा सार्वजनिक ठिकाणी 5 पेक्षा अधिक लोक जमा करण्यास मनाई करण्यात आली आहे. त्यामुळे पुण्यातील बहुतेक ठिकाणी गर्दी घटलेली आहे. सर्व दुकानं बंद आहेत आणि पुढील अनिश्चित काळासाठी हे आदेश लागू करण्यात आलेले आहेत. कोरोना व्हायरसचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता हा निर्णय घेण्यात आलाय. याविषयी सांगतायत आमचे प्रतिनिधी अमोल धर्माधिकारी. कोरोना व्हायरसच्या वाढत्या प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवरती पुणे जिल्ह्यामध्ये आजपासून जमावबंदी लागू करण्यात आलेली आहे. याआधी देखील जमावबंदी लागू होती, मात्र काही नियम हे शिथिल करण्यात आलेले होते. मात्र आजपासून जी दुकानं आहेत ती सर्व बंद करण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिलेले आहेत. त्यामुळे पुण्यातील जर आपण वातावरण पाहिलं तर काही दुकानं ही संपूर्णपणे बंद ठेवण्यात आलेली आहेत. रस्त्यांवरती कमी रहदारी आपल्याला पाहायला मिळते. पुण्यातील कुमटेकर रस्त्यावरती आता आपण आहोत आणि सिटी बसेस ज्या आहेत त्यांच्या फेऱ्या ज्या आहेत त्या कमी करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे या रस्त्यांवरती नेहमी असणारी वर्दळ ही काही प्रमाणात कमी झालेली आहे. तर सर्व खरेदीची जी दुकानं आहेत ती यामध्ये बंद ठेवण्यात आलेली आहेत. पुढील अनिश्चित काळासाठी ही दुकानं बंद असतील असे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिलेले आहेत. यामध्ये जीवनावश्यक वस्तू मिळणारे मेडिकल्स असतील, भाजीपाला असतील, दूध विक्रेते असतील, हे दुकानं मात्र चालू राहणार आहेत. मात्र इतर ज्या गोष्टी आहेत ज्या अत्यावश्यक नाही आहेत त्या वस्तूंची दुकानं ती बंद राहणार आहेत या पुढील अनिश्चित काळासाठी आहेत. कोरोना व्हायरसचा जो वाढता प्रादुर्भाव आहे याची खबरदारी म्हणून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे पुण्यातील बहुतेक ठिकाणी आपण जर पाहिलं तर शुकशुकाट पाहायला मिळते, तुरळक गर्दी पाहायला मिळते. जे खाजगी कार्यालयात कामाला जाणारे नोकरदार आहेत तेच फक्त रस्त्यांवरती फिरत आहेत. मात्र शाळा कॉलेजेस यांना सुट्टी देण्यात आलेली आहे, त्यामुळे विद्यार्थी यांना घरीच बसायला लावलेला आहे. जमावबंदी म्हणजे 5 पेक्षा अधिक नागरिक एका ठिकाणी जमू शकत नाहीयेत असं आढळल्यास पोलीस त्यांच्यावरती कारवाई करणार आहेत. त्यामुळे पुढील काही दिवस तरी पुणेकरांना सहन शक्ती असावी लागणार आहे, सहन करावा लागणार आहे. कारण की या दिवसातच कोरोना व्हायरसचा जो प्रादुर्भाव आहे तो वाढणार आहे आणि याचीच दक्षता म्हणून पुणे जिल्ह्यामध्ये 144 कलम लागू करण्यात आले. व्हिडिओ जर्नलिस्ट निकेतन माने सोबत अमोल धर्माधिकारी, जय महाराष्ट्र न्यूज, पुणे.